आणि बघूयात पुढची बातमी. ओबीसी आयोगाला 435 कोटींची तरतूद. मंत्री विजय वडेट्टीवार यांनी ही माहिती दिलेली आहे. ओबीसी आयोगाला 435 कोटींची तरतूद. ओबीसी समाजाकडून सत्ताधारी आणि विरोधकांचे स्वागत केले जाते. या प्रकरणी विजय वडेट्टीवार यांनी नेमकी काय माहिती दिली ती पाहूया. पूर्णतः सेन्सस करायचा ओबीसीचा डोअर टू डोअर, परंतु मध्यंतरी सुप्रीम कोर्टाने आपल्या सॉरी केंद्र सरकारने काही अटी घातल्या होत्या आणि ते कोरोना काळामध्ये हे एवढं सगळं करणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही नवीन टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेत आणि हा निधी आत्ता आम्ही 435 कोटी रुपये सप्लिमेंटरीमध्ये प्रोव्हिजन करून ठेवतो आहोत. जेवढा निधी लागेल नवीन टर्म्स ऑफ रेफरन्सप्रमाणे तो तेवढा निधी आम्ही आयोगाला उपलब्ध करून देऊ. ओबीसी राजकीय आरक्षणासाठी आवश्यक असलेला इम्पेरिकल डेटा गोळा करण्याच्या अनुषंगाने राज्य सरकारनं आज 435 कोटींची घोषणा विधिमंडळामध्ये केली आणि त्याची तरतूद देखील सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्या संमतीने झाली. सत्ताधारी आणि विरोधक या दोघांचं सुद्धा राज्यातील तमाम ओबीसी जनतेच्या वतीनं मी मनापासनं या निर्णयाचं स्वागत